हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू अवर चॅनल स्पार्कलिंग स्टार्स. पावसाळा आहे आणि पावसाळ्यामध्ये कॉर्न खायला खूप छान वाटतं, मकाची कणस, आणि भजी पण खायला खूप छान वाटतात. तर आज आपण भजी आणि कॉर्न याचं कॉम्बिनेशन बघणार आहोत. कॉर्न भजी किंवा मक्याच्या कणसाची भजी खूप छान होतात, ही नक्की ट्राय करून बघा. मी मकाच्या कणसाचे दाणे घेतलेत सोलून. कच्चेच आहेत हे मी एका मिक्सर जारमध्ये काढून घेते. आणि याच्यामध्ये मी 2 हिरव्या मिरच्या कट करून टाकणार आहे आणि अर्धा इंच आलं बारीक कट करून टाकायचं आणि याला जाडसर वाटून घ्यायचं. खूप कुरकुरीत आणि छान होतात, टेस्टी होतात ही भजी. याला पण आता जाडसर वाटून घेऊया. मी एका बाउलमध्ये हे मिश्रण काढून घेते. याच्यात बिलकुल पाणी घातलेलं नाही आपण. ताजी मकाची कणस असतील तर ती खूप त्याच्यामध्ये रस असतो. त्याच्यात मी आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालते आणि बारीक चिरलेला कांदा. आणि याच्यात आता आपण थोडे मसाले घालून घेऊया. ओवा घालतीये मी हातावरती क्रश करून. मीठ, लाल मिरची पावडर, थोडीशी हळद, आणि जिरी पावडर घालते मी याच्यामध्ये. आणि हे सगळं छान मिक्स करून घ्यायचंय. कांद्याला पण थोडंसं पाणी सुटतं मीठ घातल्यामुळे, आणि मका पण ओलसर असते आणि त्याच्यामुळे आपल्याला याच्यात पाणी घालायचं नाही. आता मी याच्यामध्ये 2 चमचे बेसन आणि 2 चमचे तांदळाचं पीठ घालून घेतले आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि जर आपल्याला लागलं, खूप ओलसर वाटलं हे बॅटर, तरच आपण याच्यात 1 चमचा आणखी ऍड करणार आहोत बेसन आणि तांदळाचं पीठ. आपल्या बॅटरला व्यवस्थित कन्सिस्टन्सी आली पाहिजे आणि ते बाइंडिंग झालं पाहिजे इतपत आपल्याला त्याच्यात पीठ घालायचं. तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ कमी जास्त लागू शकतं. मी आणखीन 1 चमचा तांदळाचं पीठ आणि 1 चमचा बेसन पीठ ऍड केलंय आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि मला या पिठाची कन्सिस्टन्सी ठीक वाटते, त्याच्यामुळे मी कढईत तेल गरम करायला ठेवलंय आणि आपण याची लगेचच भजी बनवून घेऊया. तेल व्यवस्थित कडकडीत गरम करायचंय आणि मग मीडियम हीटवरती भजी तळून घ्यायची. तेल खूप थंडही नकोय आणि खूप जास्त गरमही नको. चमच्याने तुम्ही व्यवस्थित हे बॅटर सोडू शकता कढईमध्ये. आणि बॅटर सोडल्या सोडल्या लगेच त्याला हलवायचं नाहीये. ते थोडंसं सेटल होऊ द्यायचंय आणि मगच पलटायचंय.
खूप टेस्टी आणि कुरकुरीत अशी ही भजी होतात. पावसाळ्यामध्ये गरमागरम चहासोबत ही भजी खायला खूप छान लागतात. ही भजी आपण छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेऊयात. तुम्ही जर अजूनही स्पार्कलिंग स्टार्सला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. स्पार्कलिंग स्टार्सला आणि कॅफरल डिलाईटला इंस्टाग्रामवरती फॉलो करायला विसरू नका. तुम्हाला जर आमचे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. आपली भजी छान तळून झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊयात एका टिश्यू पेपरवरती आणि गरमागरम सर्व करूयात. उरलेली भजी मी अशाच पद्धतीने तळून घेते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत बी सेफ, कीप स्पार्कलिंग.